मंगळवेढ्याची सुप्रसिद्ध मस्तानी पंढरपूरकरांच्या सेवेत आत्माशांत मस्तानी हाऊस अँड आईस्क्रीम पार्लर मध्ये विविध प्रकारची टेस्टी आईस्क्रीम स्वादिष्ट आत्माशांत मस्तानी एकदा खाल तर पुन्हा याल। सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राइम न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। पंढरपूरचा देव माणूस म्हणून डॉक्टर शीतल शाह यांच्याकडे पाहिले जाते। त्याचं कारण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये कुणीही गरीब गरजू बालरुग्ण आले की पहिले सेवा देतात, मग डॉक्टरच रुग्णांच्या नातेवाईकांना विचारतात मेडिकलसाठी पैसे आहेत का, नसतील तर जवळचे देतात। त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात डॉक्टर शीतल शाह यांची प्रतिमा ही देव माणूस म्हणून झाली आहे। त्याचबरोबर राज्यात सर्वात जास्त बालरुग्णांना शासकीय योजनेचा लाभ देणारे हॉस्पिटल म्हणून राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे। अशा हॉस्पिटलमध्ये जीवनदान देणारा नाव लौकिक असताना इथे एका माणुसकी हरवलेल्या भारत माने नामक व्यक्तीने एक अमानुष्य कृत्य केलंय। चोरी दागिन्याची होती, चोरी कपड्यांची, मोबाईल आणि किमती वस्तूंची होते, मात्र या चोराने केवळ दारूच्या नशेसाठी चक्क डॉक्टर शीतल शाह यांच्या NICU मधील जनरेटरच्या बॅटऱ्या चोरल्याचे समोर आले। या NICU मध्ये सुमारे 70 बालरुग्ण उपचार घेत असून ही बालके व्हेंटिलेटरवर ठेवलेली असतात आणि हे सर्व विजेवरच चालते। मात्र अचानक विद्युत पुरवठा खंडित झाला की तात्काळ जनरेटर चालू व्हावा यासाठी बॅटरी असतात, मात्र ही बॅटऱ्याच या चोराने काढल्या होत्या आणि ही बाब अचानक जनरेटर का चालू होत नाही म्हणून बघितले असता ही बाब उघडकीस आली। या बालरुग्णांचे दैव बलवत्तर होते म्हणून तात्काळ धावपळ करून या बॅटऱ्या बसवण्यात आल्या, अन्यथा थोडे देखील दुर्लक्ष झाले असते तर कदाचित बालकांचा जीव गेला असता। पाहूयात या प्रसंगी डॉक्टर शीतल शाह यांनी काय प्रतिक्रिया दिली। आता आमचं लहान मुलांचं NICU म्हणजे न्यूनॅटल इंटेन्सिव्ह केअर युनिट हे 75 बेडचं आहे आणि त्या दिवशी साधारण 69 बाळं ट्रीटमेंट घेत होती आणि ह्या NICU मध्ये प्रत्येक गोष्टीला लाईट लागते, सिरिंज पंप असो, व्हेंटिलेटर असो, मॉनिटर असो आणि वॉर्मर, ह्या लाईटशिवाय चालत नाही। आणि अचानक त्या दिवशी लाईट गेल्यानंतर जनरेटर चालू केला आणि ताबडतोब जनरेटर परत बंद का झाला असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही जनरेटरकडे गेला असताना तो एक मुलगा बॅटरी कट करून घेऊन चाललेला होता, ते आमच्या लोकांनी पाहिला, त्याचा पॅटला करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण तो प्रयत्न तो सापडला नाही, उलट त्यांनीच दगड मारायला सुरू केले आमच्या लोकांना आणि तो बॅटरी ठेवून गेला। मग अशा वेळेस आम्ही अचानक दुसरी बॅटरी ताबडतोब अर्जंट जाऊन आणून चालू केली कारण त्याशिवाय तिथली बाळांना वाचवणं खूप अवघड होतं, कारण लाईट नसेल, व्हेंटिलेटर जर बंद झाला तर त्याचा श्वास बंद होणार ना, यासाठी फार धावपळ झाली आमची, आमच्या सगळ्या स्टाफने मदत करून आम्ही तो प्रसंग टळला। किती बालकांची प्राण वाचले? आता 69 बालकं तिथं आहेत, त्यातली 15-16 बालकं तर व्हेंटिलेटरवर असतात, ऑक्सिजनवर बरेच बालकं असतात, काहींना सिरिंज पंप चालू असतो, ते इंजेक्शन बंद झालं की ते जास्त होऊ शकतं ना, हे हा अतिदक्षता विभाग ह्या लाईटशिवाय काय चालू शकत नाही त्यामध्ये, तर असं फारच ती वाईट घटना वाटली आम्हाला, कारण असं व्हायलाच नाही पाहिजे, कुठल्याच हॉस्पिटलला व्हायला पाहिजे नाही पाहिजे।